पाऊस एकाच वेळी अनेक ठिकाणी पडतो, पण प्रत्येकासाठी वेगळा असतो. भिजण्याची इच्छा असते तेव्हा तो कधीच पडत नाही. कोरडं राहण्याची धडपड सुरू असताना एखादी सर भिजून जाते. सगळंच मनाप्रमाणे होत नाही हे माहीत असून सुद्धा आपला अट्टास चालूच असतो. उगाच मिळालं ते जसंच्या तसं का नाही स्वीकारता येत? आयुष्यात पूर्ण होऊन भिंतीवर सजवलेल्या चित्रांपेक्षा अर्धवट रेखाटलेली अपूर्ण चित्रच जास्त त्रास देतात. प्रत्येक वेळी सगळं सरल्यावर काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतं आणि नकळत रस्ता बदलला जातो. चणे घेता का? हो चणे घेता का काका? नाही म्हणजे साहेब चणे घ्या ना. नको रे मित्र. आओ असं काय करता साहेब? हा आओ घ्या की अजून बोली पण नाही झाली. 10 रुपये पुढी फक्त बांधून देतो बघा पटकन. बर ठीक आहे दे. हा मग आता कस आओ एवढा कसला विचार करताय? चणे तर आहेत फक्त खाऊन सोडून द्यायची. ही पुढी घ्या. सगळं माझ्याकडे. काय काय झालं साहेब? काय झालं? हे 100 आहेत माझ्याकडे. हा तिचं एवढंच ना, द्या इकडे. आपल्याकडे आहे सुट्टी साहेब. हे काय? हा एवढा. नाही नाही साहेब हे बोनी नाही आजची, ते कालचे पैसे. हा हे घ्या तुमचं 90 रुपये. हा थँक्यू. चणे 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 घ्या. ओ काका चणे घ्या. अहो 10 रुपये. 10 रुपये पुढी फक्त बांधून देऊ का पुढी? आज पुन्हा एक विचार मनाला. Thank you.
आज तुमची खूप आठवण येते, तशी ती नेहमीच येते, पण उर्वी बरोबर असताना जास्तच। तिला मोहन बरोबर खेळताना, हट्ट करताना बघून मला मी दिसते तिच्यात। तसं मला फोन करूनच तुमच्याशी बोलायचं होतं, पण भीती वाटली। बोलताना नकळत येणाऱ्या त्या हुंदक्याची, असं आधीही एकदा झालंय ना बाबा। तुम्ही फोन उचललात पण काही बोलला नाहीत, मी फक्त हुंदके देऊन रडत होते। मग काही वेळाने पलीकडून आवाज आला, नीतू बाबा झोपलेत, आणि फोन कट झाला। खोटं बोलली आई माझ्याशी, हो, कारण खोटं बोलताना तिचा आवाज नेहमी घोकरा व्हायचा। फोनवर तुम्हीच होतात ना बाबा। मिठीत घेतल्यावर जाणवणारा श्वासांचा तो सूर फोनवर सुद्धा तसाच होता। त्यानंतर परत फोन करण्याची माझी काही हिम्मत झाली नाही, पण आज खूप वर्षांनी हिम्मत करून पत्र लिहिते। बाबा, काल ना मोहनने उर्वीला नवीन सायकल घेतली, तुम्ही मला घेतली होती ना तशी। बाबा, पण मला कुठे सायकल चालवता येते? या माझ्या वाक्यावर, मी आहे ना, तू कशाला काळजी करतेस? हे त्यावेळेचं तुमचं वाक्य मोहनच्या तोंडून ऐकताना उर्वीच्या जागी मीच सायकलवर बसावं आणि एखादी फेरी मारून यावं असं वाटलं मला। त्या दिवशी तुम्ही मला दिलेला तो कॉन्फिडन्स मला उर्वीमध्ये दिसत होता। माझ्याबरोबर सायकलच्या मागे पळत असताना दम लागल्याने तुम्ही थांबलात आणि मी मात्र पुढे निघून गेली। खूप वाईट आहे ना मी बाबा? तोल सांभाळता आल्यावर स्वार्थी झाले आणि मोहनशी लग्न करण्यासाठी हट्ट करून बसले। कुठल्याही गोष्टीसाठी कधीही नकार न देणाऱ्या माझ्या बाबांनी मला यावेळी नकार कसा दिला म्हणून चिडून मी मोहन बरोबर पळून गेले। कदाचित त्यावेळी तुमच्याशी बोलायला हवं होतं, तुमचा होकार येईपर्यंत लहानपणी सारखा तुमच्या मागे तगादा लावायला हवा होता। अशा वेळी तो लहानपणीचा अविचारीपणा खूप जवळचा वाटतो बाबा, आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात। म्हणजे लहानपणी चालताना माझा हात पकडणारे तुम्ही, मी शाळेतून सुटल्यावर मला मिठी मारणारे तुम्ही, माझ्या शाळेच्या फंक्शन मध्ये हातवारी करून मला डान्सची पुढची स्टेप दाखवणारे तुम्ही, माझ्या खोट्या खोट्या भातुकलीतून तुम्हाला बनवलेल्या वरण भातापुढे, संसारात खऱ्या अर्थाने केलेला वरण भात तुमच्याशिवाय भातुकलीच ठरतोय बाबा। जमलं तर एकदा डोक्यावरून हात फिरवून ती चिलूची गोष्ट सांगाल ना बाबा, जी अजूनपर्यंत अपूर्णच आहे, वाट बघते। तुमची चिलू। Thank you.
आयुष्य शोधताना सापडलं असतं तर किती बरं झालं असतं. तो 10 रुपये पुढे विकणारा चणेवाला आज माझ्या विचारांची एक वेगळीच बोनी करून गेला.